औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. संपूर्ण जिल्हाभर सिंधुनायक चषक वगैरे चालू आहेत, पण या ठिकाणी वैभववाडीमध्ये आणि सिंधुदुर्गामध्येच पहिल्यांदाच नाविन्यपूर्ण असा एक उपक्रम, म्हणजे जी गोष्ट आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठेही झाली नाही, त्या कुस्त्यांचं मैदान या ठिकाणी वैभववाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे मैदान तारीख 11/4/2026 रोजी संध्याकाळी या कुस्त्या 5 वाजल्यापासून ते अगदी संपेपर्यंत, रात्री 12-1 कितीही वाजू दे, अशा प्रकारचे जवळजवळ या ठिकाणी आपल्याला 70 पैलवान या ठिकाणी येत आहेत. यामध्ये पुरुषांचा सहभाग आहेच, पण या ठिकाणी महिलाही जवळजवळ 10 पैलवान या ठिकाणी येणार आहेत. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जो आकर्षण कुस्तीचं आहे की आपल्याला नावाजलेला पैलवान सन्मान्य पैलवान प्रकाश बनकर, ज्याने उपमहाराष्ट्र केसरी आणि इंडियन भारत केसरी असं त्यांनी मारलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या समोर जो दिल्लीचा पैलवान आहे, पैलवान अमित कुमार, हा दिल्लीचा आहे, तो ऑल इंडिया चॅम्पियन आहे. ही कुस्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि याची पारितोषिकं हे आपल्याला जर बघितलं तर ही प्रकाश बनकर आणि पैलवान अमित कुमार या दोघांची कुस्तीचं जवळजवळ बक्षीस हे 1,75,575 एवढ्या रकमेचं आहे. अशा सगळ्या ज्या स्पर्धक आहेत यांनाही त्याच ठिकाणी जो प्रायोजक असेल त्या प्रत्येकाने जे जसं आम्हाला या ठिकाणी प्रायोजकत्व दिलेलं आहे त्याप्रमाणे ती बक्षिसं दिली जातील. आणि जवळजवळ या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला 35 निकाली कुस्त्या ह्या त्याच ठिकाणी होतील. या ठिकाणी हे सामन्याचं उद्घाटन करण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे साहेब हे संध्याकाळी 4 वाजता या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि आपणही सर्वांना आवाहन करतो, वैभववाडीतील जनता हजर असेलच, पण त्याबरोबर जिल्ह्यातल्याही सर्व तमाम क्रीडा रसिकांनी याचा आस्वाद घ्यावा. कारण ही अशा प्रकारची मैदानी सामने हे पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहेत. याचा सर्वत्र आम्हाला आनंद आहे. आणि हे सर्व सामने आपल्याला माहिती आहे की सन्मान्य राणेसाहेबांचा 75वा वाढदिवस या ठिकाणी जिल्हाभर साजरा होतोय. त्याचं औचित्य साधूनच या ठिकाणी हे सामने भरवले जात आहेत. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जिल्हाभर आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हाभर संसद कोकण समृद्धी महोत्सव 2026 हा संपूर्ण जिल्हाभर चालू आहे. आणि त्याचंच एक औचित्य म्हणून या कुस्ती स्पर्धा सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेण्याचा मानस आहे. या ठिकाणी जवळजवळ 10 महिला पैलवान या ठिकाणी येणार आहेत. त्यांचे 4 ते 5 सामने या ठिकाणी महिलांचेही विशेषतः होणार आहेत. म्हणून महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी हे सामने पाहण्यासाठी येण्याचा आम्ही आग्रह करतोय. जवळजवळ 35 सामने हे पुरुषांचे होणार आहेत आणि 5 सामने हे महिलांचे होणार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्रकाश बनकर आणि अमित कुमार दिल्ली यांची असेल. आणि त्याचबरोबर दुसरी कुस्ती जी आहे ती प्रेम जाधव आणि टायसन, याचं बक्षीस आहे 31,000 रुपये. तिसरी कुस्ती आहे पवन शिकादीन, 21,000 रुपयाची आहे. चौथी आहे ती अतुल डावरे आणि विनायक येलूर, ही 16,000 रुपयाची आहे. त्याच्या खालोखाल विनायक वास्कर आणि भूमिपुत्र दंदगा ही 15,000 रुपयाची आहे. त्याचबरोबर पैलवान सत्यवान जाधव आणि पैलवान निखिल सिंग ही 11,000 रुपयाची आहे.
पैलवान शैलेश पाटील, पैलवान यश खामकर ही 10,000 रुपयाची आहे. एकल पाटील आणि महेश तीर्थकुंडे आहे 14,000 रुपये. शिरगुप्पी ही 10,000 रुपयाची आहे. अशा सर्व आणि बाकी छोट्या छोट्या आहेतच. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील जे आपल्या शाळातून जे काही हे असतील स्पर्धक येतील त्यांनाही तशा प्रकारची संधी, म्हणजे सर्वच आले तर शक्य होणार नाहीत कारण या बाहेरीलच कुस्त्या जवळ आपल्या 40 होत आहेत. पण आपण एक उदाहरणादाखल म्हणून एक 2-4 पैलवानांना खेळण्याचं आपण संधी देण्याचा मानस आहे.